इथे गावात सिटी नाही, सिटीत गाव गाजतंय. आता कसं वाटतंय? तांबडा पांढरा खाणाऱ्याला फास्ट फूड कुठे बसते, नदीत उड्या मारणार वाटप मधून वाहते. ताशावर नसणारे, ताशावर नसणारे पार्टी मध्ये पुसते. आता कसं वाटतंय सिटीत गाव गाजतंय. आता कसं वाटतंय सिटीत गाव गाजतंय. पुन्हा ते लेखले पण मी कोबरला लाजतंय. पहिलं गाणं पळवणार विमानाला पिचकतंय. गावरान या मुलांना कसं करणार जेंटलमन? टास्क करून कंप्लीट मुली होणार